हाय, किचन अँड मेनी मोर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहेत. आज आपण ड्रेसिंग टेबल कशा पद्धतीने ऑर्गनाईज करायचा हे पाहणार आहोत. यामध्ये कशा पद्धतीने मी वस्तू ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहेत आणि मी कशाचा वापर केलेला आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. इथे मी वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या ठेवलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी जे काही आहे तर हे ऑक्साईडचं ज्वेलरी कलेक्शन आहेत माझं. आणि यामध्ये छोटंसं मंगळसूत्र आहे, त्यानंतर हार आहे, कानातले, बांगड्या, अंगठी, त्यानंतर पायातलं या ठिकाणी ठेवलेलं. या ठिकाणी मेकअप बॉक्स आहे. मी हा मेकअप बॉक्स जास्त वापरत नाही आहे. हा जो काही छोटासा मटका आहे तर यामध्ये लिप बाम ठेवलेला आहे, त्यानंतर सिंदूर ठेवलेला आहे, ॲब्रो पेन्सिल आहे, ही एक ॲब्रो पेन्सिल आहे, त्यानंतर या ठिकाणी छोटंसं आयलायनर ठेवलेलं आहे आणि गंधाची बॉटल आहे. त्यानंतर हा जो काही आईस्क्रीमचा छोटासा डबा आहे तर यामध्ये ब्युटी ब्लेंडर ठेवलेला आहे. यामध्ये छोटे छोटे कानातले ठेवलेले आहेत. हे कानातले मी काही जास्त दिवस वापरत नाही आहे. त्यानंतर इथे या बांगड्या ठेवलेल्या आहेत. हिरव्या बांगड्यांच्यामध्ये घालण्यासाठी या बांगड्या खूप छान दिसतात. त्यानंतर यामध्ये एक छोटासा हार ठेवलेला आहे, याला राणी हार असं म्हणतात. त्यानंतर हा राणी हार मी जास्त वापरत नाही, कधीतरी फंक्शनला वगैरे मी वापरते. त्यानंतर हा एक छोटासा हार आहे, नेकलेस टाईप आहे हा हार. त्यानंतर या डब्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र ठेवलेले आहेत. या मंगळसूत्रामध्ये छोटे मोठे असे मंगळसूत्र ठेवलेले आहेत. हे मंगळसूत्रांचं एक कलेक्शन जे आहेत, या कलेक्शनवर मी एक छोटासा व्हिडिओ बनवेल. तुम्हाला जर आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला मंगळसूत्राचं कलेक्शन पाहायला आवडेल. त्यानंतर या डब्यामध्ये पिना ठेवलेल्या आहेत. हा जो काही डबा आहे तर मला हळदी कुंकवाला डबा मिळालेला आहे आणि हा छोटासा टिफिन बॉक्स आहे तर यामध्ये मी क्लिपा ठेवलेल्या आहेत. त्यानंतर या डब्यामध्ये गजरे ठेवलेले आहेत. मला गजरे घालायला खूप आवडतात, त्यामुळे मी आर्टिफिशियल गजरे खरेदी करून या डब्यामध्ये ठेवलेले. मी कधी फंक्शन असेल तर अशा वेळेस मी हे गजरे घालते. त्यानंतर यामध्ये वॉच ठेवलेले आहेत. एक स्मार्ट वॉच आहे आणि 2 साधे वॉच ठेवलेले आहेत. त्यानंतर हा जो काही डबा आहे तर यामध्ये बॉडी लोशन ठेवलेलं आहेत, लिपस्टिक ठेवलेले आहेत, 2 लिपस्टिक आहेत. त्यानंतर या ठिकाणी नेल पेंट रिमूव्हर ठेवलेला आहे आणि अजून नेल पेंट वेगवेगळ्या कलरच्या नेल पेंट ठेवलेले आहेत. त्यानंतर लोशन ठेवलेलं आहेत. इथे टिकल्याचं पॉकेट आहे, टिकल्याची डबी आहे. त्यानंतर खाली एक कप्पा आहे तर या कप्प्यामध्ये जे काही डबे ठेवलेले आहेत तर हे सर्व डबे मला हळदी कुंकवाला मिळालेले आहे आणि हे एकच बास्केट मी खरेदी केलेलं आहे. तर या ठिकाणी हे जे काही वेगवेगळ्या पॅकेट दिसत आहेत तर हे पॅकेट हेअर डायचे पॅकेट आहेत. मला म्हणजे 15 दिवसांनी हेअर डाय करावं लागतं, त्यामुळे मी या ठिकाणी हेअर डायचे पॅकेट खरेदी करते. त्यानंतर या ठिकाणी हेअर ड्रायर आहे. त्यानंतर या डब्यामध्ये केसांचे वेगवेगळ्या प्रकारच्या क्लिपा ठेवलेल्या आहेत.
मी जास्त करून क्लिपा वापरत नाही, कधीतरीच क्लिपा चेंज करते. त्यानंतर या ठिकाणी क्रीम आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीम आहे, फेशियल क्रीम आहे. मी शक्यतो घरीच फेशियल करते स्वतः. मला पार्लरला जायला जास्त आवडत नाही. आणि या ठिकाणी टिकल्यांची पॉकेट ठेवलेले आहेत. मी कधीकधी आडवी टिकली लावते. त्यानंतर इथे गोल टिकल्याचं पॅकेट ठेवलेलं आहे आणि हे खड्याचे नेकलेस ठेवलेले आहेत. आणि त्या सेटवरचं ते कानातलं ठेवलेलं आहे. त्यानंतर हा जो काही डबा आहे तर यामध्ये केसाचा आंबाडा ठेवलेला आहे. त्यानंतर खेकडा क्लिप ठेवलेला आहे. त्यानंतर एक छोटं रबर बँड ठेवलेलं आहे. तर मी अशा पद्धतीने माझं ड्रेसिंग टेबल ऑर्गनाईज करून ठेवते. तर तुम्हाला हे जे काही ड्रेसिंग टेबलचं ऑर्गनायझेशन जर आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आरसे ठेवलेले आहेत. पुढे मागे होतो अशा पद्धतीने आहेत. तर यामध्ये इथे वरती तेल ठेवलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे तेल ठेवलेले आहेत. त्यानंतर चष्म्यासाठी पुसण्यासाठी ठेवलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी डिओ ठेवलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पावडर ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी माझं ड्रेसिंग टेबल ऑर्गनाईज करून ठेवते. हे ड्रेसिंग टेबल ऑर्गनाईज केलेलं तुम्हाला जर आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा.